समस्त नागरे व ढाकणे परिवाराच्या वतीनं आग्रहाचे अगत्याचे आमंत्रण। चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षिणी डॉक्टर मीरा श्री नामदेव मारुती नागरे राहणार सावखेड तेजन यांची कनिष्ठ कन्या चिरंजीव डॉक्टर प्रशांत श्री शहादेव नानासाहेब ढाकणे राहणार गेवराई बीड यांचे ज्येष्ठ चिरंजीव यांच्या विवाह बंधनाचा सोहळा मिती आषाढ शु 13 शके 1943 दिनांक 22 जुलै 2021 गुरुवार रोजी करण्याचे योजिले आहे। पाऊस क्षणांचा पण गारवा कायमचा, भेट क्षणांची पण मैत्री दोन जीवांची, मुहूर्त क्षणांचा पण नाती कायमची, आपला सहभागही क्षणांचा पण आशीर्वाद कायमचा। या मनस्वी इच्छेने शुभमंगल प्रसंगी अगत्य येऊन वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती। विवाहस्थळ विघ्ने लॉन्स देऊळगाव राजा रोड जालना। निमंत्रण नामदेव मारुती नागरे, मधुकर मारुती नागरे व समस्त नागरे व ढाकणे परिवार। धन्यवाद।